कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। भ्रष्टाचारात अडकेल्या अबकारी खात्याचेर तात्काळ कारवाई करा। भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक। कारवार गेल्या 3 वर्षांच्या राज्यातले अबकारी खाते बदली, हप्ता वसुली, किकबॅक, नवीन परवाना मंजूर करण्यासाठी लाचखोरी आणि दलालांच्या सुळसुळाटामुळे सतत चर्चेचा विषय झालो असा। मात्र याबाबत संबंधित मंत्र्याचेर कसलीच कारवाई झाली ना चौकशी सुरू केली ना, असा आरोप भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी केली। अबकारी खात्यात सुरू असलेल्या हप्ता वसुलीच्या संभाषणाचं ऑडिओ प्रकरणात मंत्री आर.बी. तिम्मापूर आणि तेमगेल्या चल्याले नाव वारंवार मुखार येते असा। सॉरी विक्री दुकानं सुरू करण्यासाठी सकल स्तरावयल्यान कर्मचाऱ्यापासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत लाखो रुपयाची लाच दिवची पडता असो आरोप असा। प्रत्येक दुकानातल्यान दर महिन्याक 15 ते 20 हजार रुपये रक्कम वसूल करतात। राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात अबकारी अधिकारी रक्कम निश्चित करून वसुली करतात। एकूण अबकारी खात्यातल्या गैरव्यवहारामुळे राज्यातले काँग्रेस सरकार अडचणीत पडील असा। विधानसौधातल्या अबकारी मंत्र्याच्या कार्यालयात बदली घोटाळ्याबाबत मंत्री तेमगेले चलो, निकटवर्ती सचिव आणि सहायकाविरोधात राज्यपालाकडे तक्रार केली। भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे अबकारी मंत्र्याक बदलचे अशी मागणी फेडरेशन ऑफ वाईन मर्चंट असोसिएशन हेमी सरकाराकडे पत्राद्वारे केली असा। इतले सगळे प्रकार उघड झाला बी राज्य सरकार डोळे झाकून बशील असा। ह्या घोटाळ्यात जबाबदार असलेल्या मंत्री आणि अधिकारी यांचेर तात्काळ कारवाई करची अशी ठोस मागणी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी केली।